सामाजिक राजकीय व्यावसायिक जाने फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचे व्यासपीठ महाराष्ट्र 24 न्यूज प्रतिबिंब समाज। महाकवी वामनदादा कर्डक आंबेडकरी चळवळीचा निखारा असून त्या निखाराचे तेज म्हणजे भीम गर्जना होय असे मत सतीशचंद्र रोठे यांनी व्यक्त केले। महाकवी वामनदादा कर्डक यांच्या 101व्या जयंतीनिमित्त आझाद हिंदच्या वतीने अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन 15 ऑगस्टला सायंकाळी संघटनेचे संपर्क कार्यालयात करण्यात आले होते। यावेळी अभिवादनपर मनोगत व्यक्त करताना आझाद हिंद संघटनेचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट रोठेंनी उपरोक्त मत व्यक्त केले। सर्वप्रथम सामूहिक मल्यार्पण करून उपस्थित शाहीर व मान्यवीरांना महाकवी वामनदादा कर्डक यांच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकणारे पोवाडे सादर करून आदरांजली समर्पित केली। यावेळी इंजिनियर शिवाजी जोहरे, शाहीर पांडुरंग पांडव, शाहीर गयाबाई राऊत, सुरेखाताई निकाळजे, ह भ प अक्षय महाराज तायडे, असलम शहा, संजय एंडोल, आशाताई गायकवाड, जिजाबाई इंगळे, अरुणा सुसर, पंचफुलाबाई गवई, सुमनताई राजपूत, शाहीर रामजी खराटे, शाहीर मालाबाई खराटे, सतीश शिवरकर, शाहीर भगवान इंगळे यांच्यासह आझाद हिंद संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते तथा वामनदादा कर्डक यांचे अनुयायी बहुसंख्येने उपस्थित होते। अभिवादन सभेचा समारोप राष्ट्रगीताने करण्यात आला। महाराष्ट्र 24 न्यूज साठी प्रतिनिधी इरफान सय्यद।